नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण पहिल्या चॅप्टरचा दुसरा पार्ट घेऊन आलो आहोत आणि आता त्याची सुरुवात आपण करणार आहोत. वर्ल्ड ॲडॅप्टेशन अँड क्लासिफिकेशन याची सुरुवात आता आपण पुढे करूया. चला तर मग नवीन टॉपिक आहे ॲडॅप्टेशन. आता ॲडॅप्टेशन म्हणजे काय, तर ग्रॅज्युअल चेंजेस ऑकर इन द बॉडी पार्ट्स अँड ऑल्सो इन द बिहेवियर ऑफ ऑर्गॅनिझम which help them to adjust to their surrounding. Such a changes are called adaptation. They have place over a long period of time. म्हणजेच काय, प्रत्येक ऑर्गॅनिझमची, सजीवाची ज्या परिसरात व वातावरणात तो राहतो त्याच्याशी जुळवून घेण्याची, त्याच्या शरीराच्या अवयवांमध्ये तसेच जीवन जगण्याच्या पद्धतीमध्ये कालानुरूप घडून आलेल्या बदलालाच ॲडॅप्टेशन असं म्हणतात. फॉर एक्झाम्पल, कॅमल इज अ डेझर्ट ॲनिमल. तो डेझर्टमध्ये पाण्याशिवाय बरेच दिवस राहू शकतो. याचे काय कारण आहे, तर ॲडॅप्टेशन. तो स्वतःला त्या ठिकाणी ॲडॅप्ट करत असतो. परिस्थितीची जुळवून राहण्याची क्षमता त्याच्यामध्ये असते. त्याच्या प्रत्येक अवयवामध्ये ॲडॅप्ट करण्याची क्षमता असते. तर ॲडॅप्टेशनची डेफिनेशन आता तुम्ही लक्षात ठेवा. आता मी सांगितलेलीच आहे आणि पुस्तकात सुद्धा तुमच्या दिलेली आहे, तर ती तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा. नाउ नेक्स्ट, ॲडॅप्टेशन इन aquatic plants. So student, visit various water bodies such as a river, brook, pond, lake in your surrounding. What differences do you observe between terrestrial and aquatic plants? आता हे तुम्ही नक्की करून बघा की तुमच्या आजूबाजूच्या परिसरातील नदी, ओढे किंवा मग तलाव अशा जलाशयांना नक्की व्हिजिट करा. म्हणजे जमिनीवरील आणि पाण्यातील वनस्पतीमध्ये काय फरक असतो ना, ते तुम्हाला नक्की जाणवेल, कळेल. आता ते आपण बघूया. तर सम ऑफ द aquatic plants आर फर्मली रूटेड इन द सॉइल ॲट द बॉटम ऑफ द वॉटर बॉडीज. मीन्स वॉट, काही ॲक्वाटिक जे प्लांट्स असतात त्यांचे रूट तळातील मातीशी अगदी तिच्याशी घट्ट रुजलेले असतात. त्यांची स्टीम पाण्यात बुडालेली असते, तर पाने, फुले पाण्यावर तरंगत असतात. आणि काही वनस्पती अशा असतात की मुळांसहित म्हणजेच रूट सहित पाण्यावर तरंगत असतात. फॉर एक्झाम्पल, लोटस इट्स अ ॲक्वाटिक प्लांट्स. तर कमळ पाण्यावर तरंगताना आपल्याला दिसतं की नाही, तर त्याच्या पानांवर, खोडांवर वॅक्सी लेअर असते. तर ते असे का तरंगत असतात, तर बिकॉज दे हॅव थिन अँड स्लेंडर लीव्ज लाईक अ रिबन. दिस शेप हेल्प्स टू देम टू विथस्टँड फास्ट करंट ऑफ वॉटर. Air spaces in stem and petioles of such plants. Aquatic plants are useful for floating in water. तर अशा aquatic plants देठ मऊ, पोकळ व लवचिक असतात. बऱ्याचशा aquatic प्लांट्सच्या पानांवर, खोडांवर मेणासारखा पातळ थर असतो. काहींची पाने अरुंद रिबिनीसारखी एकदम पातळ असतात. त्यामुळे ते प्लांट पाण्याच्या वेगवान प्रवाहासुद्धा राहू शकतात, ते सहन करू शकतात. त्यांचे खोड आणि देठ यामध्ये असलेल्या हवेच्या पोकळ्या, म्हणजे त्याच्या खोडामध्ये आणि देठामध्ये हवेच्या पोकळ्या असतात आणि त्या वनस्पतींना पाण्यावर तरंगण्यासाठी उपयोगी पडतात. त्यामुळे कमळ हे आपल्याला वरती पाण्यावर तरंगताना दिसतं. त्याचं फूल जे आहे, पानं, हे आपल्याला तरंगताना दिसतं. त्या पानावर सुद्धा मेणासारखा थर आपल्याला दिसतो. तर याचं कारण हेच आहे. इज दॅट क्लिअर? आय होप यू अंडरस्टँड. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे समजलंच असेल. हा पार्ट आपण इथेच थांबूया आणि नेक्स्ट पार्ट आपण लवकरच घेऊन येऊया. तर तोही पाहायला विसरू नका. आणि या पार्टच्या काही क्वेरीज असतील तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.